नमस्कार, माझे नाव ईशान रोहन कुलकर्णी, वर्ग दुसरी, राहणार पुणे. श्री समर्थ रामदास कृत मनाचे श्लोक इथे 5. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारवाचा, गमुपंत अनंत या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंतेची जावे, तरी श्री हरी पाविजे तू स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी म्हणते ते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जिनी तो चितो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहू. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवित राहावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जुनी सर्वचीची. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.